अगर तुम मुझे बोलेगा कि जाके मैकबुक चार्ज कर, तो मैं मैकबुक से तुम्हें MI के फ़ोन से मेरा मैकबुक चार्ज करें. So it's like a 7 in the afternoon or evening most probably. आणि आत्ता आम्ही स्टारबक्स डेक्कनला आहे कारण साहेब आलेत. बऱ्याच लोकांची इन्स्पिरेशन आहे. आम्ही इंद्रजित पाटील. माहिती आहे लोकांना. सॉरी नाही पण सांगितलं पाहिजे थोडं पब्लिसिटी केली पाहिजे. So we are now at Starbucks FC Road and having some Apache frappuccino with some delicious, I think, पनीर सँडविच, पनीर चिली सँडविच and it's so hot. This is my friend Rohit and this is Krishna. So I met Rohit first time, त्यामुळे मला जास्त काही माहिती नाही आहे. बट इंद्रजितच्या स्टोरीजमध्ये बऱ्याच वेळा त्याचं पाहण्यात आलं आहे. सो बरीच घनिष्ठ मैत्री आहे या तिघांची. बाय द वे हॅशटॅग चड्डीबड्डी. अरे फनी, बीइंग फनी. ऐसा एपर्चर भी देता सर. हां एपर्चर भी देता 4.5 लोएस्ट वरच कॉन्स्टंट आहे की झूम केल्यावर चेंज. झूम केल्यावर चेंज होत आहे. 5.4 कॉन्स्टंटली यायची पाहिजे रे एपर्चरची. आयुष्यात भारी करायचे आपल्याला. होईल रे सगळं आता. So let's have some soul talk when everyone is busy around. You are busy, right? Yes. Yes. So uploading some pictures right now. सगळ्यांना वाटतं की ब्लॉगर होणं म्हणजे लाईक पैसे न मिळणं अँड ऑल. हां फर्स्ट टाईम काही वर्ष स्ट्रगल असतो पण आफ्टर सम टाईम एखाद्या प्रोफेसरपेक्षा आहे ना ब्लॉगर आणि ब्लॉगर्स जास्त कमवत आहेत आजकाल. सो तुम्हाला इन्फॉर्मेशन स्टफ पाहिजे असेल तर व्हॉट डू यू डू. फर्स्ट तुम्ही गुगलवर जाता ऑर यूट्यूब. यू डोंट गो टू एनी प्रोफेसर ऑर whoever is genius in that. First आपण Google search करतो, that's it. So definitely bloggers are earning much more than any professor in particular field. काय weird smile वाला काय कोणता वेळ. अरे हा तो रॉकी. अरे तो सुपरस्टार रॉकी. दॅट्स इट. एक पोरगा फेमस झालेला आहे सध्या यूट्यूबवर, टिकटॉकवर. टिकटॉक इज नॉट कंटेंट बाय द वे. तो काहीतरी असा कोट म्हणतो लाईक फ्लर्टी कोट, पोरींवर लाईन मारायचा आणि त्याला बरेच व्ह्यू गेलेत ऑलरेडी. दॅट्स इट. रॉकी. हां सुपरस्टार रॉकी. यस. यांना क्रिएटर म्हणता येणार नाही. काही टॅलेंट नसताना यांना आपण फेमस करतो लाईक ढिंचाक पूजा अँड ऑल. फॉलोअर्स हे करे. सो लुक ॲट हिज फॉलोअर्स यार. 77K. माय गॉड. म्हणजे लाईक क्रिएट करण्यात काहीच अर्थ नाही आहे. चुतियापा कारण हिट व्हा लाईक दीपक कलाल, ढिंचाक पूजा. आम्ही क्रिएटर म्हणजे डेक्कनमध्ये जाणार. बाईने डायरेक्ट अपाचे घेतली. मला चालवायची नाही. बाय द वे इकडे ना 2 मिनटं व्लॉगमध्ये इन्क्लूड करतो तुला. हां बाय द वे. हां दिस इज चिन्मय. जरा कॅमेरा शाय आहे चिन्मय. दिसतंय सगळं. हां सो आम्ही हे तिघं इंद्रजित, मी आणि चिन्मय वी आर लॉंग अगो फ्रेंड्स. खूप वर्षापासून लॉंग अगो म्हणजे जमलंय बाबा आजमच्या भावना पोचलेल्या आहेत. भावना पोचली आहे घरी. भावना पोचली कोणाच्या ते आता बघावं लागेल कोणाच्या पोचलेले. चुकीच्या घरी पोचले. तर आम्ही आत्ता जातोय बहुतेक खायला. माझं जरा बजेट टाईट आहे सध्या त्यामुळे बहुतेक आम्ही पैसे भरणार नाही त्याचे. बघूया कसं होतंय ते.
सो आम्ही आत्ता आलो आहे दीप बंगला चौकामध्ये आणि सेकंड ऑफ ऑल म्हटलं काहीतरी डिनर करावं. आज जरा बाहेरच होणार आहे. सो जस्ट मेन्यू डिसाईड करणं चाललं आहे आत्ता. तर बघूया काय. मी तर पनीर मखनी पिझ्झा ऑर्डर केलेला आहे ऑलरेडी. बघूया. लाईक अराउंड आत्ता 9 वाजलेले आहेत आणि आम्ही दीप बंगला चौकामध्ये पव्वा रोटीपाशी आलो आहे. मी परत रिटेक घेतो आहे कारण मध्ये माईक चालू नव्हता. सो रिटर्न घ्यावा लागतो आहे मला हा टेक. असे बरेच मिस्टेक्स होतात. व्लॉगिंग इज नॉट सो गुड जर तुम्ही पेशंट नसाल तर. सो इट्स अराउंड लाईक 11 इन द नाईट आणि बराच वेळ गप्पा झाल्या, पर्सनल टॉक्स झाले, क्रिकेट पण झालं बाय द वे. आणि वी आर लिव्हिंग नाव. सो आता उद्या पाटील भेटले तर भेटतील. तसं फार बिझी स्केड्यूल असतं माझं. बिझी स्केड्यूल आहे त्यांचं. पाटील हां, एक किस्सा आहे. पाटीलचा एक फॅन आला मी यायच्या आधी, स्टारबक्समध्ये यायच्या आधी, आणि तो लिटरली ही वॉज लाईक क्राईंग. तुम्हाला पहिल्यांदा भेटतोय, तुम्हाला प्रत्यक्ष समोर पाहून फार एक्सपिरियन्स वेगळं वाटलं. सर लाजतायत आमचे. सर दोन शब्द काहीतरी बोला. मी पिघल गया. हा, सो ही मेटेड आणि कॉफी पाजली त्या फॅनला. त्याचं नाव काय होतं? नाव होतं अंकित. हां, अंकित. अरे फॅनचं नाव नाही माहिती. अरे फॅनचं नाव पहिला फॅन आहे. फॉलो कर फॅनला. सो बरेच नवीन एक्सपिरियन्स येणार आहेत. मला सुद्धा अजून माझा फॅन भेटलेला नाही, पण यांना भेटला. विषय अशीच मंडळ आपल्या आभारी आहे. आभारी आहे आणि अशीच उत्तर प्रगती हो तुमची. तुझा पाठिंबा राहू द्या. हो, आपला पाठिंबा कायमच आहे. ओके, सो इट्स 12 इन द नाईट आणि आत्ता मी घरी पोचलो आहे. आय एम डेड टायर्ड आणि खूप स्लीपी आहे मी आत्ता. सो या इग्नोर द मेस बिहाइंड. आणि आत्ता मी झोपतो. हा व्हिडिओ आय गेस मी सकाळी एडिट करेल आणि अपलोड करेल.